हॅलो फ्रेंड्स, मी रोहिणी. वेलकम टू मधुर व्यंजना. टोटल 4 जणांची मॉर्निंग, लंच, डिनरसाठीची ऑर्डर पूर्ण केली. सर्वांना प्रचंड आवडली टेस्ट. व्हाईट सॉस पास्ता तर मुलांना खूपच जास्त आवडला. अर्थात सर्वच पदार्थ सर्वांना खूप आवडले. बिर्याणी होती फॅमिलीसाठी. गेट टुगेदरसाठी होती पुरणपोळी, गुलाबजामुन आणि दहीवड्यांची ऑर्डर. तीसुद्धा पूर्ण केली. आणि बड्डेसाठी यम्मी व्हाईट सॉस पास्ता, व्हाईट पुलाव, व्हेज कटलेट्स आणि पावभाजीची ऑर्डर होती. तुम्हालासुद्धा ऑर्डर बुक करायची असेल तर मधुर व्यंजनमध्ये ऑर्डर नक्की बुक करा. दत्त मंदिर रोड, वाकड, पुणे येथून आम्ही सर्व्हिस प्रोव्हाइड करतो. थँक्यू.